नमस्कार. 54वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव सध्या गोव्यात सुरू आहे आणि इफ्फीमध्ये वेगवेगळे सेक्शन्स जे असतात त्याच्यामध्ये इंडियन पॅनोरमा हा सेक्शन असतो, ज्यामध्ये फीचर फिल्म्स आणि नॉन फीचर फिल्म्स असतात. तर यावर्षी नॉन फीचर फिल्म्समध्ये उत्सव मूर्ती ही शॉर्ट फिल्म निवडण्यात आली आहे. त्या शॉर्ट फिल्मचे प्रोड्युसर्स आणि लेखक, दिग्दर्शक आणि कॉस्ट्यूम डिझायनर आपल्यासोबत आहेत. तर आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. उद्या 27 तारखेला सोमवारी त्यांची ही शॉर्ट फिल्म दाखवली जाणार आहे. तर आपण त्यांच्याशी बोलूया की या सिनेमामध्ये, या लघुपटामध्ये नेमकं काय आहे. सर्वात आधी प्रणीतकडून जाणून घेऊया की नेमकं हा सिनेमा काय आहे आणि हा प्रोड्यूस करावा असं का वाटलं. ॲक्च्युली हा जो मूवी आहे तर हा मूवी चेंजिंग नेचर जे आहे गणपती फेस्टिवल्सचं, तर त्याच्यावरती भाष्य करणारा आहे. आणि आज आपण बघतो की टिळकांनी ज्या पद्धतीने तो फेस्टिवल चालू केला होता आणि त्याचं जे स्वरूप आज तयार झालेलं आहे, तर ते स्वरूप जे आहे ते फार वेगळ्या पद्धतीने झालेलं आहे. तुम्ही मीडियामध्ये काम करता तर तुम्हालाही माहिती आहे की काय गोष्टी घडतात आणि काय नाही घडत. म्हणजे आज ते एक सिम्बोलायझेशन सोडून किंवा लोक एकत्र येण्याचं माध्यम सोडून तर ते वेगळ्या पद्धतीने होत चाललेलं आहे सगळं काही. आणि आज ते फक्त एक फॅशन म्हणून किंवा काही कोणाला काही मॉनिटरी गेन्स म्हणून, बेनिफिट्स म्हणून ते गोष्टी पुढं चाललेल्या आहेत. तर त्याच्यामुळं हा जो विषय आहे, हा विषय तसा मांडणं फार क्लिष्ट होता. पण आमचे डिरेक्टर, रायटर आहेत तर त्यांनी तो फार वेगळ्या पद्धतीने त्याच्यात मांडलेला आहे. आणि मला एवढंच वाटतं की सगळ्यांनी तो बघावा. याच्यामध्ये ही एक सायलेंट फिल्म म्हणता येईल. याच्यामध्ये अगदी कमी गोष्टींचा डायलॉगचा यूज करून ही तयार केलेली आहे. आणि आम्ही फार खुश आहेत की इफ्फीसारख्या फेस्टिवलनी ह्या पूर्ण आमच्या कामाची दखल घेतलेली आहे. ही मूवी बनवल्यानंतर आमची ही फर्स्ट स्क्रीनिंग आहे. आणि अगदी म्हणजे ॲज अ एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर म्हणून मला हे सांगायला फार आनंद वाटेल की ही मूवी आम्ही खूप रेकॉर्ड टाईममध्ये बनवलेली आहे. ही 1 ते 1.5 दिवसामध्ये शूट केलेली मूवी आहे आम्ही. आणि इफ्फीसारख्या फेस्टिवलने त्याची दखल घेतली, तर ही खरंच आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. अभिजित दळवी सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत उत्सव मूर्ती काय आहे. पण त्याच्या आधी, याआधी त्यांनी 2 जे सिनेमे केलेले आहेत, शॉर्ट फिल्म्सच्या केलेल्या आहेत, त्याचे विषयसुद्धा खूप संवेदनशील असे होते. तर उत्सव मूर्ती करत असताना आधी केलेल्या सिनेमांच्यामध्ये तुम्ही जे संवेदनशील विषय मांडलेले आहेत, तुम्ही म्हणालात की कुंकुमार्चनमध्ये तुम्ही एका दिव्यांग मुलाची गोष्ट मांडलेली आहे. तर उत्सव मूर्ती हे सामाजिक विषयांवरती बोलणारे आपण लघुपट करावे, हे कसं म्हणजे तुम्हाला आलं. कारण खूप व्यावसायिकीकरण आहे, आपल्या शॉर्ट फिल्म्स गाजल्या पाहिजेत म्हणून अनेक विषयांवरती, काही विषयांवरती हल्ली यूट्यूबवरती शॉर्ट फिल्म्स असतात. पण आपण याच विषयावरती किंवा एक सामाजिक अंगाने जावं, हे इन्स्पिरेशन कुठून आलं आणि कसं सुचलं. मला सत्यजित रेंचं एक वाक्य कायम मनावरती फार गारूड करतं की आपण पुढच्या समाजाला आणि आपल्या पुढच्या पिढीला काहीतरी दिलं पाहिजे. किंवा सिनेमा इतकं प्रभावी माध्यम आहे की त्याच्यातनं आपण काहीतरी मांडलं पाहिजे, ज्याचं प्रतिबिंब ह्या समाजामध्ये उमटत असतं. आणि व्हाईस वर्सा, सिनेमाचं समाजावर आणि समाजाचं सिनेमावर आहे. तर एक जगण्याचं भान जर आपण मांडू शकलो आणि ज्याच्यातनं काही चांगल्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचू शकल्या, तर चित्रपट ह्या माध्यमाचा खरंच चांगला उपयोग होऊ शकतो असं मनापासून वाटतं. म्हणून त्या विचारातनं आम्ही कुंकुमार्चन ही लघुपट जो केला, त्याला 21 राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. आणि 68वा राष्ट्रीय पुरस्कारामध्ये बेस्ट फिल्म ऑन फॅमिली व्हॅल्यूज, पारिवारिक मूल्यांवर आधारित सर्वोत्तम सिनेमा, हा अवॉर्ड मिळाला. त्यात 2 रजत कमळ मिळाले आम्हाला. आणि ती गोष्ट खूप लोकांपर्यंत पोहोचू शकली त्या अवॉर्डनंतर. आणि अजूनही वेगवेगळ्या ठिकाणी ती फेस्टिवलमध्ये आहे. त्यानंतर आम्ही दुसरी शॉर्ट फिल्म केली होती, जे आदरणीय, ज्याला आम्ही अभिनयाचं विद्यापीठ म्हणतो, विक्रम गोखले सर यांच्याबरोबरचा कदाचित तो शेवटचा सिनेमा आमच्याबरोबर झाला आहे. तो म्हणजे कालसर्प. आणि तो पूर्ण भारतामध्ये आणि भारताच्या बाहेरही अनेक फेस्टिवलमध्ये स्क्रीन झाला आहे आणि अजूनही होतो आहे. कल्चरल मिनिस्ट्रीचे ॲफिलिएशन असलेला दादासाहेब फाळके फिल्म फेस्टिवल भरतो, त्याच्यामध्ये बेस्ट शॉर्ट फिल्मचा अवॉर्डही त्याला मिळाला. तेव्हाही आमची ही भूमिका, आम्ही ते यश त्यांना डेडिकेट केलं. आणि आमची हीच भूमिका होती की कालसर्प या गोष्टीतनं, जेव्हा कोविड काळामध्ये एक संघर्ष होता मानवतेसाठी, जीवन जगण्यासाठी, तर त्यावेळेस जातीच्या भिंती गळून पडल्या, धर्माच्या भिंती गळून पडल्या आणि लोक एकत्र आले जगण्यासाठी. आणि ही जगण्याची धडपड जी आहे ती ह्या गोष्टीतनं मांडायचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि ही तिसरी एक शॉर्ट फिल्म आम्ही आत्ता केली, ज्याच्यामध्ये ना खूप मनापासून असं सांगावंसं वाटलं की गणेशोत्सव महाराष्ट्रातच नव्हे, गोव्यात नव्हे, तर पूर्ण भारताच्या बाहेरही अनेक ठिकाणी साजरा होतो. आणि तो गणेशोत्सव लोकांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं पोहोचतो आहे. आणि खरंच जर नीट बघितलं तर प्रत्येकाचा गणेशोत्सव आज वेगळा आहे. म्हणजे कोणाचं भक्ती आहे, अध्यात्म आहे, कोणासाठी एक साधना आहे, कोणासाठी उपासना आहे, कारण ती कलेचं दैवत आहे मोठं. पण खरोखरच त्या पद्धतीनं आज चौकात सादर होतो का गणेशोत्सव. तर त्या गणपतीचा पॉईंट ऑफ व्ह्यूने एक गोष्ट मांडूयात
की लोकांना जगण्याचं भान नक्की मिळेल आणि आत्ताच्या तरुण पिढीच्या काही गोष्टी लक्षात येतील की आपण एवढा मोठा उत्सव जो ब्रिटिश काळामध्ये सुरू करण्याचं कारण असं होतं की भारतीयांनी एकत्र यावं, एकता व्हावी. शिवजयंती आणि गणेश उत्सव त्यासाठी सुरू झाले. तर ते मांडण्यासाठी हा उत्सव सुरू केला आणि नंतर आज त्या उत्सवाचं स्वरूप इतकं वेगळं झालं आहे तर ते पुन्हा आपण आपल्या मूळ गोष्टींकडं, आपल्या पाळामुळांकडं जायला हवं. म्हणून आम्ही उत्सव मूर्ती ही लिहिली आणि ती शूट केली. जसा पुष्कर आहे, बिल्वा आहे, त्याच्यानंतर कान्हा म्हणून एक आमचा म्हणजे थिएटरवर काम करणारा मुलगा आहे. आम्ही अशा मुलांना घेऊन केलं आहे की जे खरोखर ज्यांना नाटक करायचे पण त्यांना व्यासपीठ मिळत नाही, थिएटरवर काम करायचं पण थिएटर मिळत नाही. मग अशा सगळ्या समाजातल्या घटकांना आम्ही एकत्र घेऊन ही गोष्ट करायची ठरवली आणि ती इतक्या मोठ्या तुमच्या इथं गोव्याच्या फिल्म फेस्टिवलमध्ये येणं आणि स्क्रीन होणं हे आमचं खूप भाग्य आहे आणि ह्या गोष्टीचा आनंद पण खूप मोठा आहे. बिल्वा आपल्यासोबत आहे. त्यांनी सांगितलं तसं तिने यामध्ये कामसुद्धा केलं आहे आणि ती कॉस्ट्युम डिझायनर आहे. तर दोन्ही गोष्टींसाठी सृजनशीलतेची गरज नक्कीच असते आणि हे असे विषय मांडत असताना आपल्याला कमी मेकअप किंवा तसे रिलेटेड कपडे शोधणं आणि हे जे काही एक चॅलेंज असतं. कारण लेखकाला लिहित असताना त्याच्या डोक्यातल्या ज्या प्रतिमा असतात त्या प्रत्यक्ष साकारणं हे खरं तर कॉस्ट्युम डिझायनरचा याच्यामध्ये खूप मोठा भाग आहे. तर ते कसं काही चॅलेंज केलं म्हणजे तू पूर्ण? येस, तिन्ही शॉर्ट फिल्मला मी कॉस्ट्युम डिझायनर, डिरेक्टर आणि असिस्टंट डिरेक्टर म्हणून पण काम केलं आहे. 1-2 शॉर्ट फिल्मला मी ॲज अ आर्टिस्ट म्हणून पण काम केलं आहे. तर हे करताना खूप वेगवेगळे एक्सपिरियन्स आले. पहिल्यांदा कुंकुमार्चन करताना आमच्या कोविडमध्ये हा शूट झाला आहे पूर्ण. त्यामुळे आम्ही फक्त 15 जणं ह्या अख्ख्या टीममध्ये होतो कारण तेवढ्याचीच परमिशन होती आणि तेव्हा प्रत्येक माणूस 2 किंवा 3 माणसांचं काम करत होता आणि हे करताना वेगळा एक्सपिरियन्स होता. आणि कोविडच्या काही रिस्ट्रिक्शन्समुळे आम्हाला त्यांचे कपडे निवडताना किंवा करताना तुम्ही स्वतःचे आणा किंवा माझ्याकडे काय जे होतं म्हणजे ज्यात जेवढं होतं तेवढ्यातच आम्ही ते बसवून तशी ती शॉर्ट फिल्म केली. कालसर्पच्या वेळेस एक्सपिरियन्स खूप छान होता कारण विक्रम गोखलेंसारखे नट होते, नंदू माधव ज्यांनी दादासाहेब फाळकेंची भूमिका केली आणि अंशुमन जोशी ज्याच्या फिल्मला शाळाला त्याला नॅशनल अवॉर्ड मिळाले असे छान उत्तम कलाकार आमच्याकडे होते. आणि विक्रम गोखलेंचा खरी गोष्ट सांगायची झाली म्हणजे माझं भाग्य आहे की त्यांचे कॉस्ट्युम्स मी करू शकले आणि तो एक्सपिरियन्स खूप छान होता. त्यांच्याकडनं मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या कॉस्ट्युम करताना. आणि तिसरी म्हणजे उत्सव मूर्ती हे खूप गणेश फेस्टिवल असल्यामुळे ते खूप एक वायब्रंट आहेत, त्यामुळे ती वाईब्स खूप वायब्रंट होत्या. त्यामुळे आम्ही मूड पॅलेट ठरवताना, कलर पॅलेट ठरवताना फिल्मचं डिरेक्टरबरोबर बोलून किंवा DOP बरोबर बोलून आम्ही त्याच्याप्रमाणे आम्ही पॅलेट निवडलं, त्याच्याप्रमाणे आम्ही कॉस्ट्युम केले आणि ते त्यामुळे फिल्म्स त्या खूप सुंदर झाल्यात. उद्या पणजी आपल्या आयनॉक्स 2 12:45 वाजता आपल्या फिल्मचं स्क्रीनिंग होतं आहे. जसं अभिजित म्हणाला याचं पहिलं स्क्रीनिंग आहे. ज्यांना कोणाला शक्य आहे उद्या फिल्म बघणं त्यांनी प्लीज बघावी कारण आम्ही खूप मनापासून ही फिल्म बनवलेली आहे आणि त्याचं तुम्ही नक्कीच अप्रिशिएट करावी. ॲडव्होकेट पुष्कर तांबोळी आहेत. त्यांनी याच्यामध्ये तुमचा अनुभव कसा होता एकूण सिनेमात याच्यात लघुपटात काम करण्याचा आणि एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर म्हणून तुम्ही या शॉर्ट फिल्मकडे ओढले गेला? बेसिकली आमची ही तिसरी शॉर्ट फिल्म आहे. पहिली शॉर्ट फिल्म जेव्हा प्रोड्युसर म्हणून आम्ही केली त्यावेळेस कोविडचा काळ होता, आम्ही कोणाला ॲप्रोच करू शकत नव्हतो. ह्या शॉर्ट फिल्मला आम्हाला आमच्या अनुष्का मोशन पिक्चर्सचे जे हेड आहेत आणि मेंटॉर आहेत तर नरेंद्रजी फिरोदिया त्यांनी आम्हाला संधी दिली की आपण बरोबर फिल्म करूयात आणि मग आम्ही हा प्रोजेक्ट एक्झिक्यूट करायचं काम केलं होतं. व्हाईल ॲक्टर म्हणून किंवा फिल्म इंडस्ट्रीशी एक आर्टिस्ट म्हणून काम करताना पण मला हे कायम भान असतं की आपण असे प्रोजेक्ट्समध्ये काम केलं पाहिजे जिथं आपण समाजाच्या जवळ जाऊन काहीतरी काम करतो आहे, समाजातले काहीतरी प्रॉब्लेम मांडतो आहे आणि म्हणून मी याच्यात कलाकार म्हणून पण भूमिका केलेली आहे. छोटी भूमिका आहे आणि आम्हाला गोव्यात पहिल्यांदा याचं स्क्रीनिंग होतं याचा खूप आनंद आहे आणि इफ्फी गोवा आम्ही अनुभवतोय. गेले 8 दिवस आम्ही इफ्फी गोवाला आहेत. इफ्फी गोवाचे आधी जे आमचं वर्किंग स्टाईल होती किंवा आमचं वर्किंग पॅटर्न होता आणि इफ्फी गोवा अटेंड केल्यानंतरचा आमचा वर्किंग पॅटर्न किंवा वर्किंग स्टाईल याच्यात जमीन आसमानाचा फरक असेल याच्यात काहीच वाद नाही. आणि डेफिनेटली दरवर्षी आमची एखादी फिल्म असावी एक कलाकार म्हणून इफ्फी गोवामध्ये असं कायमच आयुष्यभर वाटत राहील आणि आयुष्यभर इफ्फी गोवाला यायला आवडेल.